नमस्कार, मी अर्शिन खान, पोलीस नामामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. मानवी शरीर हे मेंदूच्या निर्देशानुसारच हालचाल करते, त्यामुळे मेंदू हा शरीराचा महत्त्वाचा भाग असून तो दिवस रात्र कार्यरत असतो. मेंदूला सतत क्रियाशील आणि गतिशील ठेवण्यासाठी व्यायामाची गरज असते, त्यामुळे मेंदूला व्यायामाची सवय लागल्यास तो मानसिकरित्या ऊर्जावान आणि सक्रिय राहतो. मेंदूचा व्यायाम वेगळा असून तो आपण कुठेही करू शकतो. नियमित वाचनानेही मेंदूला व्यायाम मिळतो. वाचन केल्याने अनेक फायदे होतात. यामुळे मेंदूला पोषण मिळते, आहार मिळतो आणि ज्ञानातही भर पडते. वाचनाची सवय नसल्यास सुरुवातीस लघुकथांची पुस्तके वाचावी. त्यानंतर प्रत्येक महिन्याला पुस्तकांची संख्या वाढवता येऊ शकते. तसेच शब्दकोडे सुडोकू सोडवूनही मेंदूला व्यायाम देता येतो. अनेकांना शब्दकोडे सोडवायला खूपच आवडते. मेंदू तब्बल ठेवायचा असेल तर दररोज एक सुडोकू शब्दकोडे सोडवावे. इंटरनेटवर सुडोकू सोडवण्याच्या अनेक ट्रिक्स असून त्या शिकून घेतल्यास याबाबत आवड निर्माण होऊ शकते. तसेच संगीत ऐकणे हा देखील मेंदूसाठी एक उत्तम व्यायाम आहे. संगीत फक्त कानाला किंवा मनाला चांगले वाटत नाही तर यामुळे मेंदूलाही ऊर्जा मिळते आणि तो सक्रिय होतो. एखादे नवीन वाद्य शिकल्याने मेंदूचा उजवा भाग क्रियाशील राहतो. कदाचित यामुळेच बहुतांश भारतीय कुटुंबांमध्ये संगीताचे शिक्षण घेणे गरजेचे मानले जाते. लहानपणी फार कमी मुलांना गणित विषय आवडतो. मोठे झाल्यानंतर बेरीज वजाबाकी आणि गुणाकाराचे प्रश्न खूपच सोपे वाटतात. दररोज स्वतःसाठी 1 मिनिटाचे सराव सत्र ठेवावे. यात जास्तीत जास्त सोप्या गणितांच्या प्रश्नांचा समावेश करावा. अशा प्रकारचा सराव हा मेंदूसाठी व्यायाम असतो. यामुळे मेंदू ताजेतवान आणि क्रियाशील होते. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पोलीस नामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.